नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस सर्वांना खूपच सुख, शांती, समृद्धीमध्ये जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. पटापट सर्वांनी लाईव्हला यायचं आहे लवकरात लवकर. कमेंट करत राहा आणि कुठून बोलताय हेही कळवा. पटापट कमेंट करा मंडळी आणि कुठून आहात नक्की सांगा. जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची प्रीती या चॅनलला. कोकणातली आहे मी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस असे दोन्ही मिक्सअप आहे. तसेच शॉर्ट्स देखील असतात आणि खूप भन्नाट आहे चॅनल. नक्की जॉईन व्हा. भक्तीताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कशा आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनलमध्ये. लवकरात लवकर जॉईन व्हा सर्वांनी. पटापटाला जॉईन व्हायचं आहे. लाईक केल्याबद्दल थँक्यू भक्तीताई, खूप खूप धन्यवाद. पटापट कमेंट करा सर्वांनी. भक्तीताई, चहा नाश्ता झाला का तुमचा? भक्तीताई म्हणते आमचे व्हिडिओ बघा की म्हणलं गरिबाचे. भक्तीताई ना, काय होते माहिती आहे, मला तुमचे व्हिडिओ कुठे सापडत नाही आहे तो. तुम्ही मला एखादी कमेंट करा, मग मी तुम्हाला तुमचे तिथं जाऊन बघते. मग शोधण्यात खूप वेळ जातो ताई. त्यामुळे नक्की एखादी कमेंट करा, मग मी बघते. भक्तीताई म्हणतात नाही अजून करायचं आहे. ओके भक्तीताई, नक्की करा. काय आज स्पेशल आहे तुमच्याकडं? मंडळी पटापट कमेंट करा. सर्वांनी कमेंट करायच्या आहेत. सर्वांनी कमेंट करायच्या आहेत. लवकरात लवकर कमेंट करा. भक्तीताई म्हणते ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. बाकी तुमचं यूट्यूब चॅनल कसं चाललंय? मॉनिटाईज झालं का भक्तीताई? अमोल सांबर. अमोल सांबर, इडली सांबार म्हणायचं आहे का? अंबोल सांबर. अंबोल सांबर काय आहे? पटापट कमेंट करा सर्वांनी आणि लाईक करा चॅनलला. जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक करत राहा. आणि सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कोकणातलं कोणी आहे का? इडले सांबर, हो ओके. इडले सांबर. मनोज दादा नमस्कार, कसा आहेस तू? खूप खूप स्वागत आहे. गुड मॉर्निंग. किशोर चौगुले म्हणतायत, नाही किशोर चांदगुडे. हाय किशोर दादा नमस्कार, स्वागत आहे. स्वागत आहे किशोर दादा तुमचं. किशोर दादा तुम्ही कुठून आहात की सांगा मला, कमेंट करून नक्की सांगा किशोर दादा. नवीनच माझ्या म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही माझ्या लाईव्हला आला आहात. खूप खूप स्वागत आहे तुमचं. चॅनलला जॉईन व्हा. रोज आपलं लाईव्ह असतं आणि आज तर 3 टाईम लाईव्ह असणार आहे. नक्की जॉईन व्हा. मनोज दादा चहा वगैरे झाला का तुझा? नाश्ता वगैरे झाला? ऑफिसला गेला असशील ना तू? पटापटा कमेंट करा सर्वांनी. जॉईन व्हा, कमेंट करा. लाईक्स वाढले पाहिजेत. प्लीज लाईक करा सर्वांनी. फक्त 2 लाईक झाले आहेत. पटकन लाईक करा. लाईक करत नाही राव मंडळी, तुम्ही लाईक करत नाही. लाईक करा, पहिलं लाईक करा. सिद्धार्थ दादा म्हणतायत हाय दीदी. हाय सिद्धार्थ दादा नमस्कार, कसा आहेस तू? सिद्धार्थ दादा कसा आहेस तू आणि कुठून आहेस नक्की सांग. कार्तिक, माझं नाव म्हणा. माझं नाव म्हणा कार्तिक. हाय कार्तिक भावा, कुठून आहेस तू? मनोज दादा म्हणते मी कुडाळचो, तुमचं गाव कोणते? मनोज दादा कितींदा विचारतलं रे तू माका? तुला ह्याच्या आधी पण लाईव्हला येऊन गेलास आणि मी म्हणतो मी कुडाळचो, तुमचं गाव खयचो? काय या किशोर दादा म्हणजे तुम्ही कुठून आहेत? मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठून आहात? सिद्धार्थ दादा म्हणता बेनाडी. बेनाडीवरून आहात का?
सिद्धार्थ दादा खूप खूप स्वागत आहे. पटापटा सर्वांनी डबल टॅप करा, प्लीज डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले, सिद्धार्थ दादा, किशोर दादा, मनोज दादा, कार्तिक दादा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला आणि चॅनलला जॉईन व्हा तुम्ही सर्वांनी. म्हणजे दुपारी परत लाईव्ह होणार आहे, त्या लाईव्हमध्ये तुम्हाला जॉईन होता येईल. हाय यशश्री, हाय. काय गो, कसा असय? हल्ली येऊक नाही तू 2 दिवस. किशोर दादा म्हणतायत अहिल्यानगर. ओके, अहिल्यानगरवरून आहात का किशोर दादा? खूप खूप स्वागत आहे. मी कोकणातली आहे आणि माझ्या चॅनलवर कोकणातले कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस असं दोन्ही मिक्सअप आहे, तर नक्की पाहू शकता. आणि दुसरं माझं एक चॅनल आहे कोकणची ताई, तिथं ह्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे लिंक त्याची. नक्कीच जाऊन चॅनलला जॉईन व्हा. कॉमेडी व्हिडिओ असतात तिथं. किशोर दादा म्हणते तुम्ही जॉब करता का? नाही दादा, मी जॉब नाही करत, हाऊसवाईफ आहे. पटापटा कमेंट करा सर्वांनी. माका माहीत नव्हता. काय गो, काय माहीत नव्हता यशश्री? तुका माझी नोटिफिकेशन येणार नाही ना? बेनाडी म्हणजे काय सिद्धार्थ? गाव असेल कदाचित बेनाडी. नाही, कारण तू फक्त सबस्क्राईब केलं, बेल आयकॉनवर जर क्लिक करून ऑलवर टाईप केलंस ना, तू क्लिक केलंस तर तुला माझ्या सर्व नोटिफिकेशन येणार लाईव्हच्या. पटापटा कमेंट करा सर्वांनी. पटापटा कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा. प्रथम तुला वंदितो कृपाळा. योगेश दादा म्हणतोय नमस्कार ताई, वडापाव खायला ये. वडापाव तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव. वडापाव. हाय योगेश दादा, वडापाव नको रे बाबा, तब्येत ठीक नाही माझी, मला नको वडापाव. माझी रात्रभर झोपच जाऊ नाही, कारण मी काल दुपारी झोपलेलं आहे. मी दुपारचं कधी झोपलंय की माझी रात्र झाली खराब. दिसतात ना डोळ्यांवरून. यशश्री म्हणता ओके. यशश्री कॉलेजमध्ये गेलं की नाही? कार्तिक म्हणते माझं नाव घ्या, मी एकदाच घेणार, परत परत नाही. मिस्टर विभू, हॅलो मिस्टर विभू दादा, नमस्कार विभू दादा, कुठून आहात तुम्ही? योगेश दादा म्हणते ताई तब्येत बरी नाही का तुझी? अरे तेच सांगते की मी काल झोपली दुपारी ना, आणि झोपली त्यामुळे मला, जर मी कधी झोपतच नाही दुपारची, आणि झोपली की मला रात्री झोप लागत नाही, आणि रात्रभर जागी जागी आणि कसं तरीच व्हायला लागलेलं. त्यामुळे डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. हेलो मिस्टर विभू, दिल्ली से बात कर रहे हो क्या आप? ओके विभू भाई नमस्ते, आपका स्वागत है मेरे चैनल पर. दिल्ली से हो क्या आप? मेरे चैनल को ज्वाइन करना. मैं कोकण से हूँ, गोवा साइड की, महाराष्ट्र से. योगेश दादा म्हणतात यशस्वी कॉलेजला जा की. गो यशस्वी कॉलेज काय सोडलं काय गो? गणेश दादा म्हणतात कुठून आहेस? गणेश दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात? प्लीज लाईक्स वाढवा. लाईक्स वाढवतच नाही आहात तुम्ही. लाईक करा पटापटा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. लाईक करा प्लीज. लाईक करा प्लीज, लाईक करा. 4 लाईक झाले आहेत. 10 लाईक झाल्याशिवाय मी तर आता कमेंटच वाचणार नाही कोणाच्या. प्लीज लाईक करा सर्वांनी. फक्त यशश्री आणि दादाने, योगेश दादानेच फक्त लाईक केले, बाकी अजून कोणी लाईक केलं नाहीये. प्लीज लाईक करा. आणि मनोज दादांनी लाईक केलं आहे, बाकी कोणी केलं नाहीये. प्लीज लाईक करो चॅनल को. गणेश दादा म्हणते मी नाशिकवरून आहे. ओके गणेश दादा, नाशिकवरून आहात का? नाशिकला गरमी आहे ना सध्या? कोकण नाइस प्लेस, थैंक यू. आ जाना हमारे कोकण में भाई कभी. और मेरे चैनल पर आपको कोकण से रिलेटेड वीडियो देखने मिलेंगे, तो मेरे चैनल को ज़रूर सब्सक्राइब करना.
योगेश दादा म्हणतात मालक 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 सोड, दुर्गे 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 सोड सोड सोड. मिस्टर रिव्ह्यू म्हणतात मैंने किया लाईक. थँक्यू सो मच. अजून कोणी नाही लाईक केलंय? गणेश दादा नक्की लाईक करा. मी कालच तुमच्या कोकणातून घरी आलो परत. ओके, कोकणात गेलेलंस का गणेश दादा? वा वा वा, खूप छान, मस्त. कसं वाटलं मंडळी? पटपट लाईक करा. 7 नंबरला लाईक करा पटकन पटकन लाईक करा. गणेश दादा म्हणतात शिमग्यासाठी गेलो होतो मित्राकडे. ओके, शिमगा आवडला की नाही? शिमगा आवडला कि नहीं? मिस्टर विभू, आप मेरे चैनल को जरूर ज्वाइन करना. शिमगे दिल्ली में ज़्यादा गर्मी है ना भाई? विभू भाई, दिल्ली में ज़्यादा गर्मी है ना? हो, मग खूप आवडला. येस गणेश दादा, माझ्या चॅनलवर तेच आहे जास्त करून, की कोकणात काय म्हणजे मी सध्या जम्मूला असते ना, त्यामुळे जेव्हा जाते तेव्हा सगळा खजिना गोळा करते असं आहे. मिस्टर विभू, हा जरूर. थँक्यू विभू भाई. योगेश दादा, यशश्री कुठे गेली? यशश्री खाई गेलो गो, सांगितल्याबरोबर शाळेत गेलं की काय? सुट्टी असा मा? गणेश दादा म्हणते राजापूरला गेलो होतो पाचाडला. ओके, राजापूरला गेलेलात का? वा वा वा. मी दिव्याला राहतो. ओके, मुंबईचे तुम्ही. कोकणातला शिगम्या दादा खरंच खूप छान असतो, खूप भारी असतो. म्हणजे लोक एवढी मजा करतात ना तिथं, काय सांगू. खूप मजा येते शिगम्याला म्हणतात. मी पण माझं गाव पण कोकणच आहे, सो मी जाते, पण सध्या नाही गेलो आम्ही, मुलांची परीक्षा चालू असल्यामुळे. गणेश दादा, सध्या तू कुठे आहेस? आता आम्ही जम्मू काश्मीरला आहोत दादा, इकडेच राहतो. मंडळी प्लीज लाईक करा, मंडळी प्लीज लाईक करा, मंडळी प्लीज लाईक करा. आता यशश्रीची पिन करूया. गणेश दादा म्हणता लाईक केलं. गणेश दादा चॅनलला जॉईन पण व्हा. शिवाजी दादा म्हणताय रडक्या ताईला नमस्कार. शिवाजी दादा, नका ना रडू तुम्ही. एकतर माझी रात्री झोप नाही झाली आहे, डोळे बघा तरी पण लाईव्ह घेते, तुम्ही मला रडके ताई म्हणताय. 7 नंबर लाईक केलं. थँक्यू सो मच. 12 मिनिटं झाली आणि 7च लाईक झालेत बघा. पटापटा. योगेश दादा म्हणतायत ताई कोकणातला शिमगा बघण्यासाठी कोकणात जन्म घ्यावा लागतो. नाही, ज्यांनी जन्म नाही घेतला ना त्यांचे मित्र कोकणातले असायला पाहिजे, त्यांना पण शिगमा बघायला भेटतो. बरोबर की नाही? भक्तीताई म्हणतात पेन आय ला सांगा की जॉईन करायला आम्हाला. तर प्लीज मंडळी सर्वांनी या ताईंना जॉईन करा. भक्तीताई कसं असतं सांगू, आता माझ्या रोज लाईव्हला येणाऱ्यांना मी सांगू शकते की ह्यांना करा. आता ही मंडळी आता तुम्हाला काय ओळखत नाही काय नाही, मग कशी करतील मला सांगा. आणि मी सांगणं त्यांना कसं साहजिक आहे मला सांगा. आता यशश्री योगेश दादांना ओळखते, शिवाजी दादांना ओळखते, ते एकमेकांना ओळखतात, पण तुम्ही कधीतरी येता आणि मग सांगता की आयडीला जॉईन करा, व्हिडिओ बघा, हे नाही होतही. त्यामुळे आपणही म्हणजे समोर जायला पाहिजे, त्यांच्याशी ओळख करून घ्यायला पाहिजे. मी फक्त सांगून तुम्हाला कोणी नाही करणार. मी सांगितलं पण आता की करा, कोणी नाही करणार तुम्हाला लाईक, चॅनलला सबस्क्राईब. असं असतं. मी पण आता कोणाच्या तरी लाईव्हला गेली आणि म्हटलं की मला पण सबस्क्राईब करा, करतील का मला? नाही करणार ताई. लोक खूप चतुर असतात, नाही करत कोण कोणाला. मिस्टर यू म्हणते माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा बाहेर. विभू भाई ये कहाँ से डायलॉग मराठी में ढूंढ लिया आपने? यशश्री बाय कशा गो. विश्वास देशमुख मेजर, नमस्ते भाई. विश्वास भाई नमस्कार. कुठून आहात तुम्ही? यशश्री म्हणते दुपारी भेटू. येस यशश्री, दुपारी भेटू. मनोज दादा म्हणतात किती कंजूस आहेत लोक आहेत, लाईक करायला माणसे. हा, लाईक करत नाही तर घसा फोडावा लागतो, तेव्हा कुठे ते लाईक भेटतो. आणि आता इतर बघती ताई तुम्ही म्हणताय इथं बघा, मी 14 मिनिटं झाली, मला फक्त 8 लाईक आहेत. मग मला सांगा मी किती बोलते, त्यानंतर मला 8 लाईक्स भेटले आहेत. विचार करा किती ह्याच्यावर मेहनत घ्यावी लागते. मिस्टर विभूद, गुगल तात्या विंचू का डायलॉग.
तात्या विंचू का डायलॉग सच में. ओम भगनी भागोदरी ओम बट स्वाहा. यशश्री बाय बाय बाय. मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. मनोज दादा सगळेच कंजूस असतात हो, कोण नाही तो कंजूस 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 कंजूस. आणि जर कोणाला जमल्यास भक्तिताईंना जॉईन करा त्यांना. शिवाजी दादा म्हणते थोडासा आराम करून या. हो दादा, आराम तर करायचाच, पण झोपायचं नाही दुपारी. झोपायचं नाही गड्या, झोपायचं नाही दुपारचं, नाही झोपायचं. सो फनी यू आर. यस, असंच फनी फनी कुछ ना कुछ हमारा चलता रहता है. संकेत भाई बोलतोय. ताई नमस्कार नमस्कार. अजून एक पोरगा आहे अंकित, तो मला म्हणतोय प्रीतिया दीदी हवा में प्रणाम. मैं क्या बोलूंगी फिर. अंकित तुझे भी हवा में आशीर्वाद. शिवाजी दादा म्हणते कोकणच्या ताईला बोलायचा कंटाळ नाही. चांगली माणसांबरोबर मला बोलायचा अजिबात कंटाळ येत नाही. खूप भारी वाटतंय. हिंदू योद्धा च्याव म्याव गरे खाओ शेजारणीच्या बारशाक जाव. हिंदू योद्धा स्वागत आहे तुमचं. च्याव म्याव गरे खाओ शेजारणीच्या बारशाक जाव. कुठून आहात तुम्ही च्याव म्याव? संकेत म्हणते तुम्ही आला नाही बाळूमामाला, आज भंडारा झाला का? हो का दादा? नाही ना, आम्ही एवढे लांब आहोत ना, बघू कधी यायला भेटते ते, नक्की येऊ. योगेश दादा म्हणते आमच्या कोकणची माणसं ताईच्या लाईव्ह शिवाय दुसरीकडे जात नाही, लाईक केल्याशिवाय दुसरीकडे जात नाही. येस राईट योगेश दादा, राईट, व्हेरी नाईस. मिस्टर विभूभाई बोल रहे, तुमचं जीवन झालं का? तुमचं जीवन झालं का? तुमचं जेवण झालं का? ऐसे बोलते भाई. जेवण जेवण खाने के लिए हम क्या बोलते? जेवण. तुमचा मतलब तुम्हारा, आपका जेवण झाला का? नाश्ता हो गया मेरा, ब्रेकफास्ट हो गया. विभू दादा बोलते दूर से प्रणाम. हाँ वो हवा में प्रणाम करता है. मनोज दादा म्हणते थँक्स लाईक केल्याबद्दल. येस थँक्यू सो मच. मनोज दादा बोलला सर्वांना कंजूस, मनावर लागला. लाईक केलं पटापटा पटापटा करा. लाईक करो पटापट पट पट पटापट लाईक करो पटापट. हिंदू योद्धा म्हणते जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. हिंदू दादा म्हणतायत नाशिक किरण. ओके किरण आहात का तुम्ही? हाय किरण, खूप खूप स्वागत आहे. गुड मॉर्निंग डिअर, गुड मॉर्निंग किरण भाई, थँक्यू. कसा आहेस तू? नाशिकला गरमी आहे ना? योगेश दादा म्हणते ताई अंगणवाडीला जत्रेला आली होती. नाही दादा, आम्ही इकडे आलो ना की 4-5 महिन्यानंतरच आम्ही गावी येतो. कधी कधी 6 महिने पण होतात. काय सांगायचं दादा, बघा ना, 6 महिन्यांनी पण आम्ही गावी येतो, कधी कधी 6-7 महिन्यांनी. कारण एवढे लवकर येणं हे नाहीये ना. महेश कुंभार, हॅलो महेश कुंभार दादा, नमस्कार. कुठून आहात आपण? स्वागत आहे कोकणची प्रीतिया या चॅनलमध्ये. मिस्टर बिबू म्हणते तुम्ही खूप चांगला आहे, मी सबस्क्राईब किया. भारी भारी, एक नंबर भाई, एक नंबर. तुम्ही खूप चांगला है, मी सब्सक्राइब किया. थैंक यू सो मच. सब्सक्राइब किया आपने मेरे चैनल को. आपकी मेरी लैंग्वेज समझ में नहीं आती, फिर भी आप मेरे से बात कर रहे हो, बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा विभू भाई. आप नोटिफिकेशन को ऑन करना, फिर आपको मेरे लाइव की हर नोटिफिकेशन आ जाएगी. योगेश दादा म्हणतो ये महिन्यात लवकर, मे महिन्यात लवकर ये, मी माझ्या भाचीसाठी आंबे ठेवतोय. अरे दादा ऐक ना, मी म्हणत होती की आंब्याची पेटी पाठवू शकतोस का इकडं? मी तुला ॲड्रेस पाठवेन, मी पैसे पाठवते. आंब्याची पेटी भेटेल का मला?
म्हणजे खराब नाही होणार ना जम्मूपर्यंत येईपर्यंत, असं विचारत होती. माझे मिस्टर म्हणत होते, की "आंब्याची पेटी आपल्याला कोण पाठवेल? आम्ही लास्टला जाणार ना रे, काय भेटतंय लास्टला?" नॉर्मल टेम्परेचर आहे. ओके, नॉर्मल टेम्परेचर आहे का? खूप छान. महेश कुंभार, मी सातारा. ओके, साताऱ्याचे आहात का तुम्ही? साताऱ्याला पण कुंभार आहेत का? तुम्ही मडकी घडवता ते कुंभार आहात का? हिंदू योद्धामध्ये लाईक अँड सबस्क्राईब केलं. थँक यू भावा. थँक यू सो मच. पहिल्यांदाच आलास ना तू माझ्या लाईव्हला? पहिल्यांदाच आलास वाटतं तू माझ्या लाईव्हला, की ह्याच्या आधी आलेलास? पहिल्यांदाच आला वाटतं. मी फ्री असली की तुझी लाईव्ह देखेगा. ओके भाई मिस्टर विभू. मी फ्री असलो की, असली म्हणजे गर्ल, मी फ्री असलो की तुझी लाईव्ह बघेन किंवा हां, बघेन. ओके, मी फ्री असलो की तुझे लाइव बघेन. ओके, ओके मिस्टर विभू, थैंक यू। आप ज़रूर देखना जब आपको टाइम मिलेगा तब। ओके, थैंक यू। अच्छा लगा आज कोई अलग इंसान आया मेरे लाइव पर, जिसको हिंदी नहीं, मराठी समझ में नहीं आती, लेकिन वो उन्होंने मराठी खुद से लिखी है भाई। इससे अच्छी बात क्या हो सकती है। मधुकर दादा नमस्कार, ताई 12 नंबर लाईक डन, थँक यू मधुकर दादा। स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या यूट्यूब चॅनलमध्ये. कुठून आहात मधुकर दादा तुम्ही? पूजा दीदी हाय, 13 नंबर लाईक डन, थँक यू पूजा दीदी, थँक यू सो मच। प्लीज पटापटा चॅनलला जॉईन व्हा, कोकणची प्रीती या चॅनलला जॉईन व्हा. योगेश कशाला एवढं करते तू, ये ना, तुला किती पाहिजे तेवढे आंबे देतो. ओके ओके, चालेल. चालेल चालेल योगेश दादा. हिंदू दादा म्हणते पहिल्यांदाच आलो मी. ओके, पहिल्यांदाच आलास का? खूप छान, खूप छान. खरंच छान वाटलं. हिंदू योद्धा आला आमच्या लाईव्हला. महेश दादा म्हणताय जेवण झाली का? दादा 10:30ला जेवण कोण करतं? मिस्टर विभू म्हणते तुम्ही अच्छी आहे गुड गर्ल. थँक यू. तुम्ही मला गुड गर्ल म्हटल्याबद्दल बहुत बहुत धन्यवाद भाई. मैं एक गुड गर्ल हूँ, नहीं तो मुझे डैम्बिस गर्ल बोलते. मधुकर दादा म्हणतायत छत्रपती संभाजीनगर. ओके, संभाजीनगरवरून आहात का? खूप छान. चॅनलला जॉईन व्हा दादा. आपलं रोज लाईव्ह असतंय. तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि लाईक करा सर्वांनी. कृष्णा दादा म्हणते ताई तुम्ही कन्या हो. म्हणजे काय? मिस्टर विभू बोलते चैनल का वॉच टाइम कितना हुआ? वॉच टाइम तो 250 के ऊपर है, 250 नहीं 2500। अभी हाफ मोनेटाइज के आगे तक आ रहा है, देखते हैं कब पूरा होता है। आपका है क्या चॅनल? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची प्रीती या चॅनलला जॉईन व्हा. पट पट पटापट लक्ष्मी करके अंदर प्रसन्न होके अंदर आएगी, पट पट पटापट तटकली पटकली. आता है एक बार आके यहाँ. मधुकर दादा ताई मी माझ्या चॅनलची आयडी जॉईन करत नाही, माझ्या सपोर्ट आयडीने जॉईन केला ताई. ओके, थँक यू सो मच दादा, थँक यू सो मच, थँक यू सो मच मधुकर दादा. मिस्टर विभू म्हणते मुझे गलती लगती थी, चश्मा वाले लोग खतरनाक होती है पर तुम अच्छी हो. हाँ. चश्मा वाले लोग खतरनाक होते हैं, मुझे भी नहीं पता था. आज ही पता चला आपने बोले इसलिए. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. पटापटा कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा सर्वांनी.
पियुष म्हणते हॅलो मॅम. हाय हाय पियुष, नमस्कार. कुठून आहात आपण? मिस्टर विभू, तुम आ जाती दिल्ली घूमने कभी? हाँ, मैंने दिल्ली तो घूमा है भाई. अ, ये क्या, कुतुब मीनार, इंडिया गेट, और क्या लोटस टेम्पल, इतना घुमा है. लाल किला नहीं घुमा है. दिल्ली की गर्मी नहीं मतलब सहन होती भाई. पियुष भाई बोलतोय मी मुंबईकर आहे. अरे वा पियुष भाई, मी कोकणकर. चांगली गट्टी जमेल. येस पियुष भाई, मुंबईकर आहात तुम्ही. मुंबईला तर गरमी वाढली ना रे. मधुकर दादा म्हणतात मेसेज गायब झाला. मधुकर दादांचा काय होता? ताई माझ्या चॅनलची आय डी जॉईन करत नाही. माझ्या सपोर्टची आय डी जॉईन केलं आहे ताई. ओके. पियुष म्हणतोय ओके. मिस्टर विभू, तू काय खातो? मी काय नाही खात. पियुष दादा म्हणते हो ताई खूप आहे. ओके पियुष. मी सध्या जम्मूला आहे. तर जम्मूला तर मस्त कालपासून एवढा पाऊस पडतोय आणि मी स्वेटर घातलंय बघ. स्वेटर पहन के हूँ बाई. मधुकर दादा म्हणते ताई तुमचं चॅनल मोनो झालो आहे का ताई? नाही दादा, अजून नाही झालंय. मोनो व्हायच्या कगारवर अजून पोचलं नाहीये. ओके, वीकेंडसाठी का? नाही दादा, मिस्टर इकडे आहेत ना ऑफिस कामाला, त्यामुळे आम्ही इकडे आहोत आणि सध्या इकडे गरमी नाही आहे. एन्जॉय करतोय. म्हणजे वातावरण थंड आहे. प्रसाद पाटील म्हणतात हॅलो, मी मुंबईकर, मूळचा कोकण, राजापूरचा. ओके दादा, तुम्ही राजापूरचे असाय. मालवणी येत असतला मग? हा, मालवणी नक्की येत असतला. राजापूरच्या लोकांका मालवणी येत नसतला असा कसा होतला? हाय धीरज, कसा आहेस तू भावा? अच्छा, येस. पियुष, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ आणि इकडचे टुरिस्ट प्लेस, असं टुरिस्ट प्लेस आणि कल्चरल व्हिडिओ असं आहे. तर नक्की एकदा चॅनलला जॉईन करून घे. आवडेल मुंबईकर आपल्यासोबत असले, कोकणकरांसोबत मुंबईकर असले तर. मिस्टर विभू म्हणते तुझ्याकडे थंडी आहे का? पाऊस पडला काल, मतलब कल बारिश हुई थी, इसलिए आज थोडासा थंडा लग रहा है. पियुष म्हणते आम्ही कोकणला जाणार आहे वीकेंडला. कधी जाणार आहेस? अरे आता जाऊ नको, लय गरमी आहे पियुष, लय गरमी आहे, नको जाऊ. जूनच्या दुसऱ्या आठवड्यात नक्की जा. आता तर काय गरमी गरमी गरमी, कंटाळशील तू. विवेक दादा नमस्कार. ताई तुमच्या चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी सबस्क्राईब आहेत पण व्ह्यू नाहीत. हां, व्ह्यू नाही आहेत तसे. काय करावं दादा सांगा ना. मिस्टर विभू म्हणतात भावा भाई. हा, भावा भाई. येस, भावाला भाई म्हणतात हिंदीमध्ये. प्रसाद दादा म्हणताय हो येता माका आई खारेपाटणची. अरे वा, मस्त. मग आपला बरा जुळतलाय सर. बोला, गजाली मारी मस्तपैकी मालवणी. मी पण कोकणातला असे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. मधुकर दादा नाही, पियुष दादा म्हणतोय हो ताई मी पण जॉईन केला आणि व्लॉग पाहतोय. ओके ओके. मधुकर दादा म्हणते ताई वॉच टाइम पूर्ण झाला नाही का अजून? नाही मधुकर दादा, तुमचा झाला का वॉच टाइम? मॉनिटाईज झालं का चॅनल? ओमकार आठवले म्हणते भूत. हा, मी भूत दिसते का तुला? चल निघून. डॅम्बेस ओमकार भाई, फटके खाणार बघ तू. बहिणीला भूत म्हणतोयस तू? पियुष दादा म्हणते फिश साठी. ओके, मालवणला जाणार का मग? फिश मुंबईला नेणार इकडनं? तुम टीचर होती? नहीं नहीं, मैं हाउस वाइफ हूँ भाई. विभू भाई, मैं हाउस वाइफ ही हूँ. ओमकार आठवले हंसतोय. मिस्टर विभू म्हणते बस हुआ, अब हिंदी बोलूंगा. अजीब लग रहा है, मुझे पता नहीं क्या बोल रहा हूँ मराठी में. लेकिन अच्छी बोली आपने, बहुत अच्छा लगा. थैंक यू. आप हिंदी में बोल सकते हो, मैं हिंदी में आपका रिप्लाई जरूर दूंगी. पट पट पटापट, लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएगी. पट पट पटापट. पियुष भाई बोल ना, फिशसाठी कुठनं आणणार फिश? आणि प्रसाद दादा कुठे गेलात तुम्ही?
पियुष भाई बोलते नाही ताई, कोकणला फिशसाठी वीकेंड सेलिब्रेट करतो आम्ही पूर्ण फॅमिली. माझी वाईफ गुजरातची आहे. ओके, मग मज्जा करणार आहे. वाव, म्हणजे तिथेच फिश आणि घेऊन स्वतः शिजवणार वगैरे असं काय करता का? वाव, मस्त. ओमकार म्हणतोय बाय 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 ओमकार. पियुष बोलतोय ती मला बोलली. ओके, ती मला बोलली. कुठे तुझ काय ती मला बोलली? बायको बोलली का? प्रसाद दादा म्हणते आहे मी प्रसाद दादा. मग बोला की हो, कोकणातली माणसं अशी गप रवाची नाही. तुम्ही पहिले बोलणारच नाही कसे. योगेश यशस्वी कॉलेजला गेली वाटतं. होय योगेश दादा. प्रसाद दादा, योगेश दादा पण कोकणातलेच असत, कणकवलीतले. आणि मी ह्याच्यातला कुडाळचा. योगेश दादा प्रसाद दादा राजापूरचे असत. मिस्टर विभू, झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएगी पट पट पटापट. हा, पियुष बोलतोय हा, तिला कोकण फार आवडतं यार. कोकण तर सगळ्यांच्या मनामनात आहे. ये तू कोकणात. पण मी नसणार आहे बाबा. नाही तर मी तुझ्याशी भेटले असते. हा, तुमच्या वीकेंड फॅमिलीमध्ये ऍड झाले असते. तू नाही बोलवलंस तरी. मचिंदर सुतार म्हणताय जय शिवराय ताई साहेब. मचिंदर दादा नमस्कार, स्वागत आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र. कुठून आहात दादा तुम्ही? पियुष म्हणते शांत. ओके, कोकण शांतच आहे, खूप छान आहे. आणि मचिंद्र दादा म्हणते स्ट्रीममध्ये सर्वांचे स्वागत आहे. कृपया कोणी धक्काबुक्की करू नये, सर्वांना बोलायची संधी मिळेल. हे बाते ट्रेन मध्ये चढल्यागत आहे ना. नाही भगवान. कुठून आहात दादा तुम्ही? सुतार दादा तुम्ही कुठून आहात? पियुष बोलतोय नक्की ताई. अरे मग कधी जाणार आहात तुम्ही? या आठवड्यात. मनोज दादा म्हणते माझ्या चॅनल नाही तरी पण 3 वर्ष सपोर्ट करतो मराठी लाईव्ह युट्यूबला. बापरे, म्हणजे जे मराठी घेतात, लाईव्ह करतात, त्यांना सपोर्ट करताय, हे खरंच खूप भारी गोष्ट आहे. खरंच खूप भारी आहे मनोज दादा. खरंच हॅट्स ऑफ यू. खरंच तुझ्याकडनं शिकण्यासारखं आहे बघ. शासन म्हणते मला ओळखलं का? मी तुझा पहिला बॉयफ्रेंड होतो शाळेतलं. आपण 2 मस्ती केली होती, आता विसरली गरीबाला. हो, मी लगेच विसरते. मी कोणाला डोक्यात ठेवत नाही. मिस्टर विभू, दिल ना लिया देखो ना, काय दिल ना दिया ले बेटा तूने ये क्या किया. मधुकर दादा ताई माझा वॉच टाइम 5000 घंटा पूर्ण आहे आणि पण सबस्क्रायबर 2000. हे भगवान, माझे तर आता 1800 सबस्क्रायबर झालेत, पण वॉच टाइम माझा 2500 आहे. वॉच टाइम कसा कंप्लीट केला दादा सांगा जरा. मिस्टर विभू सचिन क्या है? सचिन में लप्पूसा सचिन. हे काय आहे? हा सचिन कोण है सचिन? योगेश दादा आमचा कोकण शांत आहे, तेवढाच शांत आहे. चिडला की मग काय करायचं विचारायचं नाही. मग आमचा कोकण कोणाच्या बापाला ऐकत नाही. हा, कोकण तसा आहे बाबा. कोकणात येऊन दादागिरी नाही करायची, कोकणाला आपलं करायचं. प्रसाद आपल्या कोकणची माणसं भेटली तर किती मस्त वाटतं ना पियुष. प्रीती, होय दादा, खूप भारी वाटतं. खरंच खूप भारी वाटतं. मी तर माझ्या लाईव्ह मध्ये बघत असते की एखादा कोकणातला माणूस येत माझ्या लाईव्ह बोलात. आणि पण ना खूप येतात, पण सपोर्ट मात्र नक्की करतात, चॅनलला जॉईन करतात वगैरे. आता हे दादा आहेत योगेश दादा, हे पण हल्लीच मला भेटले, पण जसे भेटलेत ना खूप सपोर्ट करतात. मचिंद्र दासुतार मध्ये मी कोल्हापूरला राहतो, इचलकरंजी. ओके, इचलकरंजीला राहता का? खूप छान, जवळचेच आहात मग आपल्या कोकणातल्या. नक्की चॅनलला जॉईन व्हा सुतार दादा. पियुष म्हणते ताई प्रभाकर मोरे आहेत ना, त्यांच्यामुळे कोकण आणखीन फार छान वाटते. प्रभाकर मोरे कोण आहे ते दादा? पियुष हे कोण आहे? मला नाही माहिती, नक्की सांग यांच्याबद्दल.
तुम्ही कुठून आहात? मी कोकणातली आहे दादा, मच्छिंद्र दादा, मी कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. मिस्टर विभू म्हणताय, मी यूट्यूबर और ब्लॉगर हूँ. मैं 2019 से काम करता हूँ, बट ये निकाली आईडी है. ये नकली आईडी है. ओके, ये नकली आईडी है. ओके ओके. तो कभी असली आईडी से भी आना भाई, और कुछ फॉर्मूले भी देना वॉच टाइम बढ़ाने के लिए. अभी मेरा वॉच टाइम मतलब चल रहा है. मिस्टर विभू, सीमा हैदर का पति. सीमा हैदर का पति कौन है? सीमा हैदर नहीं पता मुझे. योगेश दादा म्हणते बाय बाय ताई, कामावर जाते आता. ओके बाय बाय, मी पण अर्ध्या तासाने संपवणार आहे. पियुष म्हणते महाराष्ट्राची हास्य जत्रा. ओके, हा हा हा, त्यात हा, त्यामध्ये मालवणी करतात ना, बोलतात. खूप छान वाटतं तेव्हा. अरे तुम्हाला माहिती आहे, बिग बॉसने तन्वी कोलतेला विचारलं, तन्वी कोलते तुम्ही कोकणातल्या ना? हो. मग तुमका मालवणी येतच असताला? नाही बिग बॉस, मला नाही येत. मग सागर कारंडे काय म्हणता माहिती आहे? आवशीचो घो तुझ्या. मालवण कोकणातला असा, राजापूरचा असा, तुका मालवणी येणार ना? शिरापा काय आवशीचो घो तुझ्या असं म्हटलं ना ते ना. आणि म्हणता मग तन्वी काय म्हणता माहिती आहे? हा, पोटा पाण्यापुरता येतं मला मालवणी, पण एक शब्द पण मालवणी आला नाही तिच्या तोंडातून. महाराष्ट्राची हास्य जत्रा. प्रसाद दादा म्हणते प्रभाकर मोरे हास्य जत्रा मधले. ओके, हा हा, कळलं कळलं. हास्य जत्रा मधले प्रभाकर मोरे. मधुकर दादा म्हणते ताई माझी शेतीविषयक ब्लॉग व्हिडिओ आहे, 8 मिनिटे ते 10 मिनिटे पर्यंत आहे. वाढवा दादा, 8 मिनिटे नको, 15 मिनिटं तरी ठेवा तुमचा ब्लॉग. सचिन दादा म्हणते ताई साहेब माझ्या लाईव्ह मध्ये आपला वॉच टाइम कधीच सांगायचा नसतो, याची काळजी घे. हो का? सुतार दादा नाही सांगत, या मला माहिती नव्हतं. मनोज दादा म्हणतात बाय बाय. बाय मनोज दादा, चाललात तुम्ही का दादा? त्याने काय होतं सांगितलं तर? पियुष दादा म्हणते सालूचा डान्स फार भारी. सलूचा. योगेश दादा म्हणते आमचं मच्छिंद्र कांबळे एक नंबर होतो. येस, मस्त होते यार, त्यांच्यामुळेच तर मालवणी भाषा पुढे आली है ना. त्यांच्यामुळेच तर मालवणी भाषा पुढे आली, नाहीतर कुठं कोण लाज वाटायची लोकांना मालवणी बोलायला. आणि आता तीच मालवणी भाषा सातारा समुद्रापलीकडे जाऊन बसली आहे. बाबूजी. पटापटा कमेंट करा सर्वांनी, जॉईन व्हा. ताई बाय, माझं क्लिनिक सुरू झालं. क्लिनिक म्हणजे डॉक्टर आहेस का तू? पियुष भाई तू डॉक्टर आहेस का? सुतार ठराविक गोष्टी आहेत त्या लाईव्ह मध्ये सांगायच्या नसतात, सांगत नाहीत, मॉनिटाईज व्हायला व इतर गोष्टीमध्ये प्रॉब्लेम येतो. ओके ओके. पियुष म्हणताय हो ताई. अरे वा, कोणता डॉक्टर आहेस तू? लाले ला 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 ला. जस्ट MBBS कंप्लीट केलं आहे. वा वा वा, व्हेरी नाईस पियुष भाई, व्हेरी नाईस. नक्की पुढे जाशील आणि चांगलं काम कर. बेस्ट ऑफ लक, बेस्ट ऑफ लक. पट पट पटापट लक्ष्मी करके अंदर प्रसन्न होके अंदर आएगी. पट पट पटा. हो ठीक आहे, थँक्यू सो मच. ओके पियुष भाई, जेव्हा तुला टाइम भेटेल तेव्हा नक्की ये आपल्या लाईव्हला. आणि चॅनलला जॉईन झालायस का तू? प्रसाद दादा म्हणते चालव तू चॅनल प्रीती, मी करून ठेवले आहे सबस्क्राईब. थँक्यू प्रसाद दादा, थँक्यू सो मच. प्रसाद दादा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्की या लाईव्हला. निश्चय कुमार, हाय निश्चय, कसा आहेस तू? पियुष दादा मध्ये भेटू ताई कोकणला आलो की. हो पियुष दादा, हो ताई, थँक्यू थँक्यू पियुष भाई. मिस्टर विभू
महिंदर क्यों भाई नजर लग लग जाती है क्या? पता होता कुछ नहीं, अफवाह फैलाते हैं। 2019 से यूट्यूबर हूँ, लोगों को उल्लू मत बनाओ. नाही दादा, ते उल्लू नाही बनवत असेल, त्यांना कोणीतरी सांगितलं असेल त्यामुळे ते सांगत असतील, बाकी एवढं काही नाही. बाकी कुछ नहीं होता, उनको किसी ने बताया होगा इसलिए इसलिए वो बताते हैं. ऐसे बहुत सारे मतलब चीज़ें होती है, तो वो उल्लू नहीं बनाए होंगे क्योंकि वो मराठी इंसान है, किसी को नहीं ठेस पहुंचाएंगे. लेकिन आपसे एक पता चला कि ऐसी अफवाहें होती है, ऐसा कुछ नहीं होता, तो ठीक है, अच्छा लगा. सागर दादा, हाय सागर दादा, कसा आहेस तू? गुड मॉर्निंग. पियुष बोलते, चल ताई, बाय, हॅव अ वंडरफुल डे ताई. थँक्यू, थँक्यू, बाय बाय. सागर दादा म्हणतो, नाश्ता झाला का? हां, नाश्त्याला सकाळचं लाईव्ह, दुपारला पण दुपारचं लाईव्ह, रात्रीच्या जेवणाला रात्रीचं लाईव्ह. झाला आपला नाश्ता. हम्म. कुछ नहीं होता ऐसा कि वॉच टाइम बढ़ाने से कुछ नहीं होता, बताने से कुछ नहीं होता. ओके ओके. मच्छिंदर दादा म्हणते, मी एक मराठी माणूस आहे, एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला पुढे घेऊन जातो हे लक्षात ठेवा. मी तेच बोलली, त्यांना कोणीतरी सांगितलं असेल त्यामुळे ते मला सांगतात, ते मला उल्लू नाही बनवणार, कारण मराठी माणूस आहे. मराठी माणूस मराठी माणसाला नाही हे करू शकत. 3 चैनल है मेरे और 25 वेबसाइट है. ओके मिस्टर विभू, वो बोल रहे हैं कि मैं एक मराठी इंसान हूँ और एक दूसरे मराठी इंसान को मैं ठेच नहीं पहुँचा सकता. जो उन्हें उनको पता था, किसी ने बताया होगा, वो मुझे बता रहे थे. एक केयरिंग के वजह से ही बता रहे थे. तो आप उनको प्लीज़ ऐसे मत बोलो. पण वो अफवाह है ना. ओके, उनको नहीं पता था. मच्छिंद्र दादा, ती एक अफवा आहे असं सांगतायत, असं नाही आहे काही. तो ओके, मॅटर सॉल्व, मॅटर सॉल्व. दिल न दिया, दिल न दिया, सोचो ना सोचो ये क्या किया. मंडळी, पटापटा लाईक करा, पटापटा लाईक करा, पटापटा लाईक करा, पटापटा लाईक करा. नहीं अब होगा यहाँ युद्ध. ये कहता, महाभारत नहीं होना चाहिए इधर. युद्ध की पुकार है. बाई, मजा आया आज. शमान बसो वृंदावन. झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएगी. झटपट पटापट. मंडळी, पटापट लावीला जॉईन व्हा. कोकणची प्रीतिया या चॅनलला कमेंट करा. बाई ग, कसं याला कळत नाही ग. जाऊ दे दादा, मच्छिंद्र दादा, जाऊ दे. पटापटा सर्वांनी कमेंट करा, पटापटा कमेंट करा, पटापटा कमेंट करा, पटापटा कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा. 17 फक्त लाईट झाले आहेत. मिस्टर विभू म्हणते, माय गॉड, मैं भी डर गया आपका रिंगटोन से एयरबड्स लगा के. मैं भी डर गई भाई, आवाज ज्यादा था इसका. मैं भी ऐसे ऐसे हो गया था. हे भगवान. प्रशांत दादा म्हणताय, परू, वॉटरमेलन, आईस्क्रीम, मँगो. हा, पाठवून द्या, सगळं पाठवून द्या प्रशांत दादा. प्रसाद दादा म्हणतात, मी आता जानेवारीमध्ये मालवणला गेलो होतो, राजकोटला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा बांधलाय आहे ना, अप्रतिम आहे. घरी जायचं मनच होत नव्हतं. वाव, खूप छान. खरंच मी पण जाणार पाहायला आणि तिथून लाईव्ह करणार. बघा, हा आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. शमान बसो वृंदावन.
तुमचं शिक्षण किती झालं? प्रशांत दादा हाय म्हणतात. मिस्टर विभू म्हणताय मॅडम कैसन बा ठीक बा विभू भाई. सुतार दादा म्हणजे तुम्हाला आता मी थोडं हसवतो. तुमचं शिक्षण किती झालं आहे? एक मिनिट मी फक्त एक कॉल घेते. तुम्हाला आता मी शिक्षण किती झालं माझं? बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडी झालंय मच्छिंद्र दादा. मिस्टर हमाला अचानक से हुआ रिंगटोन का. हमला अचानक से हुआ रिंगटोन का. ओके मिस्टर विमोदर कॉल वालों को समझ नहीं आता क्या मैडम, यहाँ लाइव में बिजी है. नहीं, मेरे हस्बैंड का कॉल आया था. हम मई में छुट्टी जाने वाले हैं तो ट्रेन का देख रहे हैं हम कैसे जाएंगे. लेकिन क्योंकि हमें यहाँ से जम्मू से गोवा जाने के लिए 3 डेज लगते हैं तो वही हवा ठंडी लग रही है. हमें ठंड लग रही है बाई. चला मंडळी कमेंट करा सर्वांनी. अच्युतम केशवम कृष्ण दामोदर. सत्यजित भाई कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. ऑफिस में है मेरे हस्बैंड. मिस्टर विभू म्हणते हैं ओ माय गॉड सॉरी सर का कॉल था, आई एम सॉरी. ओके ओके यस मिस्टर का कॉल था हस्बैंड का. सत्यजित वाघ म्हणताय सांगली. ओके सांगलीवरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे तुमचं. पटापटा लाईव्हला लाईक करा. पटापटा लाईक करा सर्वांनी. लाईक नाही झाले प्लीज. सत्यजित भाई लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. ह्याच्यानंतर आपलं दुपारी 2 वाजता लाईव्ह असणार आहे. प्रसाद दादा म्हणतायत महाराजांचा आशीर्वाद भेटला आणि मी LLB ची CET सोडून लग्नाच्या पाठी लागलो. मालवणात माझे जुळले मुलगी गुजराती आहे पण घरी मराठीच बोलते आणि नंदुरबारची आहे तर झाली ना मराठीच. येस मराठीच. खूप छान दादा. खरंच खूप छान. तुम्हाला चांगली लाईफ पार्टनर भेटली आहे हे ऐकून खरंच खूप बरं वाटलं. मग त्यांना पण कोकण फिरवा दादा. तुम्ही जाता का गावी? शिगम्याला वगैरे गेलेलात का? पटापट कमेंट करा, लाईक करा, सर्वांनी लाईक करा. कमेंट करो कमेंट कॉल पे कॉल. एक कुत्र्या जाणार रे बाबा. इथं काय येतोय तडमडायला.
प्रसाद दादा, नाही सुट्टी नाही भेटत. ओके, सुट्टी नाही भेटत का मिस्टर यू? मैंने गरीबी देखी है मैडम, घर में एक फन नहीं है, बस एसी है, फैन नहीं है, बस एसी है। ऐसी भी गरीबी होती है क्या भाई? मुझे नहीं पता था मैडम। क्यों डरा रही हो जी? अभी अभी हार्ट अटैक आ जाता। अरे भाई, सलग मुझे कभी सुबह सुबह कॉल नहीं आते, 3-3 कॉल आके आज गए। और पहली बार मैंने इतनी सुबह मतलब 10 बजे ऐसे लाइव ली, नहीं तो मैं लाइव लेती नहीं हूँ सुबह के टाइम, दोपहर का टाइम ही होता है। लेकिन अभी बच्चों को छुट्टी पड़ेगी तो मैं सोच रही हूँ कि मेरा वॉच टाइम बढ़ा दूँ, तो इसलिए मैं 3 टाइम लाइव लूँगी। तो कॉल आ जा रहे भाई, क्या करूँ? पहले मेरे मम्मी का आया, वो मैंने कट कर दिया, फिर मेरे हस्बैंड का आया, उनका उठा लिया, फिर मेरे सासू माँ का आया, उनको बोला 15 मिनट के बाद कॉल करती हूँ। ऐसा सबका कॉल आया। अभी फिर से हमला होने वाला है क्या? रेडी हो जाता हूँ। मैं आवाज़ रिंगटोन की आवाज़ कम कर देती हूँ, कम कर दिया। अभी हमला नाही होगा। प्लीज पटापटा लाईक करा, 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, 20 लाईक्स होऊन जाऊ दे। आप बहुत अच्छी हो, थँक यू विभू भाई, थँक यू सो मच। योगेश दादा ते कोणी कोणी आमच्या कोकणचा दशावतार बघितला आहे? मी आज बघितले दादा, बाकी कोकणातली सगळी माणसं गेली वाटतं। असा असं प्रसाद दादा असा, हा तो फोन वाजला की घाबरायला होत आहे। मी एक साईडला कॅबिन मध्ये बसलो आहे आणि अचानक वाजून राहिला फोन। सॉरी मंडळी, सॉरी सर्वांना, सॉरी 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 सॉरी, वाजून राहिला ना फोन। मंडळी पटापटा, योगेश ताई दुपारी लाईव्ह किती वाजता असते? दुपारी आज आपण 1:30च्या नंतर घेऊ किंवा 1:30 वाजता। हाँ वही तो, अभी हार्ट अटैक्स आ जाता मुझे भी। सॉरी विभू भाई। प्रसाद दादा म्हणतोय, योगेश दादा इथं राजापूर साईडला नाही होत दशावतार वगैरे। ओके, राजापूरला नाही होत का? आपल्या तळ कोकणातच होतं योगेश दादा, तळ कोकणातच होता दशावतार। उई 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 उई, परी शाळेत गेली। हा आज परीचो शेवटचो पेपर असा, त्यामुळे परी शाळेत गेला, आता 1 वाजता येतला, त्यानंतर मी घेतले 1:30 वाजता। ओके योगेश दादा, ओके। विभू दादा बनतोय दशावतार तो मराठी मूवी है। हाँ मराठी मूवी है, लेकिन आप उसको हिंदी कन्वर्ट करके भी देख सकते हो ना ZEE5 में। प्रसाद दादा म्हणते खारेपाटणला मामाच्या गावी होत असेल पण नाही माहीत। ओके, मग कोकणात ये दादा, प्रसाद दादा कोकणात ये। दशावतार कसा असतात आम्ही तुका दाखवतो। जेव्हा जत्रा सुरू असता ना तेव्हा दशावताराची नाटकं सुरू होतात। पट्टापट्टा मंडळी, 5 मिनिटं राहिली आहेत लाईव्ह संपायला, सिर्फ ओनली रिमेनिंग 5 मिनिट्स। योग्य काम करतोय, नाहीतर वेळ नाही, आता शिरा पडली त्या मालकाच्या तोंडात। कित्या रे दादा, मालका कित्या गाळी घालत रे? मैं रियल सपोर्ट हूँ, मराठी समझ नहीं आती फिर भी देख रहा हूँ। यस, आप भी रियल सपोर्ट हो। थैंक यू विभू भाई, थैंक यू सो मच।
थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू सबको थैंक यू। तुसी जा रहे हो, तुसी ना जाओ। अभी मुझे घर के काम करने हैं भाई विभू भाई, मेरा कोई नहीं काम करेगा, मुझे खुद काम करना पड़ेगा। सो मैं अभी लाइव ख़त्म करूँगी 5 मिनिट के बाद, फिर 1:30 बजे फिर आऊँगी लाईव्ह। अगं काम केवढा ठेवल्यांना आता, बिचारो योगेश दादा सर बहिणीसाठी लाईव्ह वर पण बोलता आणि काम आहे बिचारा। योगेश दादा कर रे, तू काम कर, माका वाईट वाटता। प्रसाद दादा म्हणता मला खूप आवडतात ते दशावतार, नमन, भारूड वगैरे। ओके। अधांतरी हे झुले न भांगन, अधांतरी हे झुले न भांगन, शेष फळावर धरली झाली भगवंताची करणी, झाली भगवंताची करणी। भस्म उठी रुद्रमाला। जितने लोग लाइव में हैं बस मैडम के यहाँ चलो भारतन बर्तन धो देते हैं इनके यहाँ के। बर्तन नहीं है, झाड़ू है, पोछा है। नहीं भाई, मैं इतनी सक्षम हूँ कि मैं खुद के काम खुद कर सकती हूँ। एक मैं भारतीय नारी हूँ। मैं एक भारतीय नारी हूँ। योगेश दादा म्हणते चल बाय बाय ताई जातो। हो योगेश दादा दुपारी ये, मी 1:30 वाजता घेणार आहे लाईव्ह, ये जमलं तर। विभूभाई बोलते लता मंगेशकर का आवाज। नाही नाही भाई। प्रसाद दादा म्हणते नक्की येईन, पण दशावतार नक्की कुठे होतो, तळ कोकण म्हणजे नक्की कुठे, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी ह्या तिन्ही ठिकाणी होतो, तिन्ही ठिकाणी होतो। कुडाळ, कणकवली, सावंतवाडी। बस बस रडू नकोस। नाही रडणं, नहीं रड़ना है रे दादा। मैं भी आऊँगा 1:30 लाइव में। ओके मिस्टर विभू, आ जाना भाई आप भी। ए माझी देवा पुण्याई लागू दे आज पणाला। मैं भी काम कर लेता हूँ। ओके ओके सब काम कर लो, मैं भी अभी काम करने जाऊंगी 2 मिनट बाद, 1 घंटा पूरे होने के बाद। हिंदी मराठी मज़ा आ जाता है। यस, आपको मराठी बोल सीखनी मतलब सीख सकते हो ना इधर मेरे लाइव में रहकर। माका तर आणखी दुसरी पण भाषा येतं मुझे, और दूसरी भी भाषा आती है मालवणी, आपको पता है काय विभूभाई जेवलं मा, बरो असे मा, काय म्हणतं दिल्लीत काय गर्मी बिर्मी होता की नाही, समझ में आया कुछ विभू भाई? जी बिल्कुल बाप्पा, बाप रे क्या बोले आप, क्या बोली आप, ये दूसरी लैंग्वेज है। डायलॉग यूट्यूब पेमेंट चालू झाले का? नो नहीं चालू झालंय, तुमचं झालंय का मिस्टर विभू? ठीक है मिलते हैं 1:30 बजे प्रीति जी। ओके विभू भाई बाय बाय, टेक केअर। डायलॉग जी कुठून आहात तुम्ही, कुठून आहात तुम्ही? आता माझं लाईव्ह संपत आलंय, मी दुपारी घेणार आहे लाईव्ह, चॅनलला जॉईन व्हा, तेव्हा तुम्ही प्रश्न विचारा। आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून 1:30 वाजता मी लाईव्ह घेतलं की तुम्हाला नोटिफिकेशन येईल। ओके। आमचं पेमेंट अजून नाही चालू झालंय, मॉनिटाईज नाही झालंय, सो आणि चॅनलला नक्की जॉईन व्हा। ओके मिस्टर विभू, काळजी घे भावा। मी भावा नाहीये, काळजी घे बहिणी असं सांगा, काळजी घे बहिणी असं ऐसे बोलो, काळजी घे
सिस्टर असं ऐसे बोलते, काळजी घे सिस्टर. आप भी विभू भाई अपनी काळजी घे भावा. प्रसाद दादा चला मी पण येतो जरा काम चालू आहे. भेटू ग चेडवा. ओके प्रसाद दादा बाय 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 काळजी घे सिस्टर. येस मी स्वाती महाराष्ट्रातली ताई जय महाराष्ट्र. स्वाती ताई जय महाराष्ट्र स्वागत आहे तुझं. पटापट ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी पटकन लाईक करा. ज्यांनी लाईक केलं नाहीये त्यांनी प्लीज लाईक करा. स्वातीताई मी आता लाईव्ह संपवते. 1:30 वाजता आपलं लाईव्ह पुन्हा सुरू होणार आहे. नक्की भेट ये 1:30 वाजता. आता मी लाईव्ह संपवते. स्वातीताई सॉरी राग नको म्हणू. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र विभूबाई जय महाराष्ट्र. ताई माझ्या ताईनं मला ओळखलं का? हो स्वातीताई मी ओळखलं तुम्हाला, पण आता माझं लाईव्ह संपवायचं वेळ झाली. मला पुढचं लाईव्ह घेण्यासाठी घरातली कामं आवरायची आहे. सो आपण नंतर भेटू स्वातीताई. बाय बाय टेक केअर.